गाणं गाणं बिना खायचं आठवत म्हणून दाखव. तेव्हा पण नका म्हणून दाखवायची दीडकी काय तर पावकी निमकी दीडकी ते गाणं आता येऊ सुरुवातीपासून सांगायचं. शेतावर जाऊया चला. चटणी भाकर कैरीचे लोणचे झाडाखाली बसले पोटभर जेवले. चला झाडाखाली जाऊया. असं काय तुका धडवतो पुढे काय काय होतं आहे का आता खायचं आठवत होतं बघा आमच्या कविता पण होती आहे ना. आहे आताच्या मुलांना पाडे येत नाही पण आमची आहे ना पावकी निमकीचं धडो चांगलं येत आहे. काय म्हणून दाखव. 1 पाव पाव 2 पाव अर्धा 3 पाव पाऊन 4 पाव 1 5 पाव सव्वा 6 पाव 1.5 7 पाव पावणे 2 8 पाव 2 9 पाव सव्वा 2 10 पाव 2.5 11 पाव पावणे 3 12 पाव 3 13 पाव सव्वा 3 14 पाव 3.5 15 पाव 4.5 आणि आहेत आपण सांग काय माहिती किती कुडवाचा काय तर मन काय आहे 16 मापा आधी जुनी मापा आधीची. आता 1 किलो बिलोले आधी काय मापायचं असतं मी. आता किलोची मापा येईल. आमच्या वेळात शेर आणि पाव शेर 1 अणो आणि 2 अणे 1 पैसो 2 पैसे ताना. आणि धान्य कशात ह्या करायचं असतं मी. तांदूळ पहिल्यानं घालूचे असले तर घालायचे. आता किती आपल्या घरात 4 माणसं तर 4 पावशार 2 पावशार. आणि कुडू होतो तो कुडू होतो तो कोणाक पहिल्या कामेऱ्याक देवचा झाला तर त्याला पायलीवर भात द्यायचा 4 शेर. पुरुषांक बापियांका कोणाक देवचा झाला तर कुडूभर भात द्यायचा. सवायक देवचा झाला तर मनभर भात द्यायचा. आणि 10 कुडू घ्यायचा त्याच्याकडसून. 1 कुडू म्हणजे किती मन. 1 कुडू म्हणजे किती मन. 1 मन म्हणजे किती कुडू. 1 मन म्हणजे 8 कुडू. 8 कुडू 16 पाहिले. पायली म्हणजे कुडूपेक्षा लहान. पायलीचे कुडवाचे 2 भाग पायली. आणि शेर म्हणजे किती पायली. 4 शेराची 1 पायली. 4 शेराची 8 शेरातो 1 कुडू. 4 पावशेरातो 1 शेर. 1 पायली म्हणजे किती कुडू. 1 पायली म्हणजे किलो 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 3 किलो. 3 किलो म्हणजे असं पूर्वीचा माप होता ना. 1 पायली म्हणजे 3 किलो. 3 किलो. आणि कुडू एका कुडूचे 6 किलो आताचे. म्हणजे 2 पायलीचं 1 कुडू. आणि त्याचे 6 किलो आताचे. आणि तेव्हा 2 पायली भात आणि कुडूभर भात. तुम्ही गिरणीवर पण कुडू मनाप्रमाणेच द्यायचा. मनाप्रमाणे द्यायचा. मनाप्रमाणे म्हणजे मन म्हणजे या प्रमाण. 1 डबो आटायचा. 4 पायल्याचं 1 डबो लावून घेतलो ना तर त्याचा आटण्याचे पैसे द्यायचे. 1 डबो भात लावून. आणि आई फाव बिव तुम्ही वायनात कुठंच ना. वायनातच कुठू फाव आहे ना. पहिल्यांदा पारे खाली बसा आणि 1 वर उभ्या राहा. वायनाच कुठायचे. प्रत्येक घरात वाय नसायचं. वाय नसायचा प्रत्येक घरात. पहिल्यांदा पूर्ण रुपया नसल्यामुळे सकाळी आता 4 दिवसाचं रातभर फाव कुठायचे. होय ना. परत फाटपटी उठा आणि आंघोळ करायची सारवायचा. आणि आंघोळ करून पाणी आणायचा आणि मग चाय करून प्यायची. फावाची ह्या सांग ना कृती काय कसा करतात. फवाचा भात भिजत घालायचा आज सकाळी. आता रात्री कुटूचे आहेत ना तर सकाळी भात भिजत घालायचा. पण त्या कसला भात ताजा भात की जुना भात. जुना नाही ताजा भात. जुन्या भाताचे नाही दिवाळीच्या कापून आणू की नाही आपण. कापू भात की नाही. आणि मग पुढे चावदीच भात कापता कधी आपण ऑक्टोबर मध्ये. आणि मग नंतर चावदीच येता ना तेव्हा त्या ताजा भात घालायचा भिजत सकाळी. आणि संध्याकाळी मग येऊन जेवायचा बिवायचा आंघोळ बिंघोळ करून जेवायचा आणि फळ कुठून घ्यायचे. भिजलेले भात ह्याच्यात टाकायचा. भात एवढा खापर असायचा त्या मातीचा त्याच्यात भाजायचा. चूल लावायची नाही. चुलीवर भाजायचा आणि त्या वाटायचा एकात. त्याला 3 माणसं लागतात पवांचा. हा पव कुठू तर 3 माणसं 1 भाजू आणि 2 जण कुटू. एक खाली बसा की 1 वर मुसा. आणि किती वेळ भिजू भात. सकाळी भिजत घातला की नाही त्याच्या रात्री कुटायचे फव. आणि मग ते ह्या भात भाजायचा खापरावर. खापरात. आणि मग ओतायचा आणि मग कुटायचे. आणि लायो पण तसेच करायचं घरातच करायचं ना. लायो वेगळं. त्याची लाय येणार ना त्याचा या भिजवलेला भात असतो. त्या सुक्या भात त्याची लाय येतात. तर आपण रेतीत मातीत घालून रेतीत करायचं ना. नाही नाही कशात आपला खापरात रेती टाकायचं ना आपण. तू नाही एका साईडने होल काढायचं त्याला. गोला मडक्या असायचा. डवलेन ढवळायचा. ढवळत राहायचे. मग फुटले काय ते झाले काय तर फार झाला का ओतायचा काय
कुठला का पोहे झाले. आणि ते मडक्यात कारण वरती छोटातून असल्यामुळे ते बाहेर पडतील नाही, बाहेर नाही पडत म्हणून मडक्यात करायची ती. म्हणून मडक्यात भाजायचा. तया बियर नाही भाजून जमत. होय ना. आई आधी आपल्या फळाचं सगळं सांग, आधी पूर्ण ह्या सांग, कृती सांग सुरुवातीपासून. म्हणजे बऱ्याच लोकांका तो संभ्रम असा, लोकांका असा बऱ्याच लोकांका माहिती नाही. तर जुनी जाणती लोकांका तुझ्यासारख्या माहिती असा, तर सांग जरा माहिती काय. गव्हाचं काय, सकाळी भात भिजत घातला. आता दिवसभर भिजला. पाटपट्टी घालायचा. पाटपट्टी दिवसभर भिजला काय रात्रीला ओतून टाकला भात. म्हणजे तू सड्यावर जायचं काम करून येलास की. सड्यावर सोडून आंघोळ बिंगोळ कसं टोपलेत ओतून टाकला. आंघोळ बिंगोळ केली, जेवला काय ते पाव भात भाजून घेतला, पाव कुटून काय मग त्या एकान भाजायचा त्या खापरात. फार फार आवाज येईल का त्यानं व्हायनाच वतायचा, दोंड्याची व्हायना. काय एकान खाली बसायचा पाराई घेऊन, मोठी पाराई, आणि एकान वर पाराई धरायचा आणि पाव कुटायची. मेहनतीचं काम होता. म्हणजे मेहनतीचं काम. तर अशा रातभर आम्ही पाव कुटून परत सकाळी उठायचा असा लवकर. साफ कसे करायचे मग ते आखडायचे, सुपात साप निघून जायचे. असे म्हणाव काय बघ चवले पावले झाले असे पाव जायचे. पण इतके जे फुग घातले ना एवढे व्हायचे फुगा. मग ते चाय बरोबर खायचे सकाळी चाय बरोबर भात फुगता थोडासा म्हणजे फुलता आणि मग परत सुक्या जाता की ना, आणि कुठला का ते रुंद जात. एवढे घातले मग चपटे होतात ते. पण त्याचे मग कुठच्याला सुरू घायचो. आणि चवीक नाही, चवीक काय लागायचे हे बघ चवले पावले झालेत म्हणा. असे व्हायचे. असे व्हायन दोंड्याचा ना विरत नसत. भाजूक तुकडा तर विरायचे. लय खरागला ना ते विरायचे. बेटान फाटफाट झाला का उतू पोहे होते. ते तुम्ही कांदे पोहे नाही करायचं ना. कांदे पोहे करू, दुधासून खाव, सगळे करू. दुधासून मस्त लागतं पोह्यांचं काय. आता आम्ही सकाळची चाय बरोबर खाव. यांका एवढे पाव भिजत घातले ना वाटग्या, धुले गरम पाण्यात, खेळमोट पाण्यात मी धुई, आणि पाव गलासभर दूध होती बुतू, आणि यांका दे वाटग्या. तो ह्या होता बघ पेन येतात त्यांचा, त्या भरून दे. त्या त्यांनी खाल्याने का आपले ढोरा सोडून गेले का दुपार करत त्याच्यावर मत असे. आणि आम्ही चायसून दुधासून असे खायचे. कांदे पोहे करीत बसून नाही. 4 दिवस फक्त करायचे कांदे पोहे. किंवा ते सांगायचं का गुळ बारीक करून लावायचा, खोबरा किसून घालायचा. असे आम्ही 4 दिवस फक्त करू. कांदे पोहे जास्त नाही ना. नाही फक्त दुधात भिजवून किंवा चाय मध्ये भिजवून. चाय भिजवून आणि ते गोड लागायचे. बेळाचा भात लाल भाताचे त्याचे लालसर पांढरे शुभ्र नसायचे. नाही लालसर. अरे आता कलू मग सांगायचं असतं का. कलू काय झाला एक दिवस हट केल्या त्यांना. कलू म्हणजे आमची मावशी आईची मुलगी. हट केल्या आणि म्हणाला माका पोह नाही तर मी जेवणार नाही. मग काय केल्यानी सासूबाईंनी दादानी पारे घेतल्यानी आणि म्हातारे भाजून घातल्या 2 भाजना, आणि एवढे पाव कुठून त्याला दूधनी पोहे दिल्यानी तेव्हा आता जेवला. ते पाव खाल्यानी मग जेवला. हो आम्ही साड्या त्यांना असं वाटलं याच्या आई वडील रडा करायचं लोक हसते ना, म्हणून रात्री ह्यानं हट केला. तर रात्री त्या पाव कुठून घातल्याने. पण त्या ताजे पाव भात कापलेला होता, त्या भिजत घालूची गरज नाही. नाही भिजत घालू, ताजा गरगरीत होता भात. तर भाजल्याने एवढा घेतल्याने एवढा 2 भाजना भाजल्याने त्याचा पाव कुठून दिल्या. आणि तुम्ही असे साठवून ठेवायचे पोहे. साठून खराब व्हायचे. पण मग वय तेवढेच कुठायचे. 4-8 दिवस खराब नाही होत. आणि परत 4 दिवस साठवून 4 दिवसाचे 8 दिवसाचे बनवून म्हणजे परत व्हायचं घालायचं भात. मग कणकवले घेऊन भात. परत असे पोहे म्हणजे किती पूर्वी तुम्ही कितीदा करायचे वर्षातून म्हणजे मग आहे ना, मग भाताची चुकली ना का भात पोहे चांगले नाही. पोहे कधी डिसेंबर पर्यंतच पोहे चांगले. आता बाजारात मिळतात ते मग. ते बाजारात आता करत. पहिली सोय ना, पहिली पोहा चौकडी ह्याच्यातच 2 महिने दिवाळीच्या ह्याच्यात. दिवाळीच्या ह्याच्यात म्हणजे मध्ये नाही. तेव्हा तुम्ही फक्त तेवढ्या दिवसामध्ये पोहे खायचे तेवढ्याच दिवसात. नंतर नाही. तेवढ्या दिवसापोटी माका पण आराम मिळा म्हणून पोहे. मग कणकवलीक दे भात सांगते का एवढे पोहे भिजवले, दूध घातला, साखर लावली, दूध घातला काय नेरी भागली. नेरी करूची गरज नाही सकाळी. मग
सकाळी नेरे करूची गरज नाही, गरज- पाव दिलं की झाला. आमका आपल्या भाकरी भाजू. मी एक दीड भाकरी एवढी सुकटाची तुकडी भाजलेली वर मसाला घेऊन व्हाळाच्या पलीकडे गेले का थैसून खायचं, मागऱ्याकडे खायचं, डोक्यावर टोपली आहे, खाली डोक्यात टोपली. चलता चलता खायची आहे. आणि ना आहे आम्ही साड्यावर जायचो ना मांगऱ्याकडे दुपारीच्या. आम्ही सुट्टीमध्ये गेलो ना की आई जाताना माका आई शाळेतली कविता पण म्हणून दाखवायची. आई म्हणून दाखवायची कधी कविता गाणं बिना खायचं आठवत म्हणून दाखव. तेव्हा पण माका म्हणून दाखवायची. दिडकी काय तर पावकी निमकी दिडकी ते गाणं आता येऊ येतं तेवढा म्हण. हसत खेळत बालनी जरा आनंदाने गात, हसत खेळत बालनी जरा आनंदाने गात, ही कल्पतरूची छाया करते बघ तुझवरी माया, याकडे कृपारी धावत जाता देतील तुझला साथ, हे कडे कपारी धावत जाता देतील तुझला साथ, हसत खेळत बालनी जरा आनंदाने गात, हे गोटे वाटेवरले किती सौंगडी अडवून दमले, जे खेळाडू ये खेळायाला आनंदाने साथ, हे खेळाडू ये खेळायाला देतील मजला साथ, हसत खेळत बालनी जरा आनंदाने गात, हसत खेळत बालनी जरा आनंदाने गात. एकदम मस्त केलं. हाशवीला आमच्या हाताची पोळी आठवणार नाही. ही आईची पंती आणि ही पंजी. तिला हाताची पोळी नीट आठवणार नाही. आई मस्त कविता आमका ऐकवलं भारीच. सांगितलं नाहीस आई, आता मला गोष्ट सांगून दे. भूताची काय आता आईला सांगा माहित आहे हे म्हणून दाखवायला. आणखी दुसरी कविता आई मला शाळेत जाताना म्हणून, शाळेत नाही सडाड येताना म्हणून दाखवायची. आई आणखी मी काहीतरी म्हणायचं मग आता आठवतच नाही.